ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ ಗಾನಾಮೃತವನ್ನು ಈ ಹಿಂದೆ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದ ಭಾರತ ದರ್ಶನ ಸಂಸ್ಥೆಯು ಅದೇ ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿ ರಸಗಳಿಂದ ಶಿವಸಹಸ್ರನಾಮದ ಗಾನಾಮೃತವನ್ನೂ ಈಗ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡುತ್ತಿದೆ. ಇದನ್ನು ಗಾನ ಮಾಡಿರುವವರು ಅದೇ ಪ್ರಸಿದ್ಧ ಗಾಯಕಿ ಶ್ರೀಮತಿ ವಿದುಷಿ ಸತ್ಯವತಿಯವರೇ. ಈ ಎರಡು ಸ್ತೋತ್ರರತ್ನಗಳು ಮಹಾಭಾರತ ಮಹಾಸಮುದ್ರದ ಅನುಶಾಸನ ಪರ್ವವೆಂಬ ಒಂದೇ ಪ್ರದೇಶವನ್ನೇ ಅಲಂಕರಿಸಿವೆ. ಇಲ್ಲಿ ಶಿವನನ್ನು ಕುರಿತ ಸಹಸ್ರನಾಮದಲ್ಲಿರುವ ಅನೇಕ ಪದಗಳು ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದಲ್ಲೂ ಕಂಡುಬರುವುದು ಮತ್ತು ವಿಷ್ಣುವನ್ನು ಕುರಿತ ಸಹಸ್ರನಾಮದಲ್ಲಿರುವ ಅನೇಕ ಪದಗಳು ಶಿವಸಹಸ್ರನಾಮದಲ್ಲಿಯೂ ಕಂಡುಬರುವುದು ಅತ್ಯಂತ ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾಗಿವೆ. ಈ ಎರಡು ಸಹಸ್ರನಾಮಗಳಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲ ಪದಗಳು ಒಂದೇ ಪರಮಾತ್ಮ ಪರಂಜ್ಯೋತಿಗೆ ಅನ್ವಯಿಸುತ್ತವೆ ಎಂಬ ಸತ್ಯವು ಇಲ್ಲಿ ಸಂದಿಷ್ಟವಾಗಿದೆ. ಶಿವ ಎಂಬ ಶಬ್ದಕ್ಕೆ ಮಂಗಳತಮ ಎಂದು ಅರ್ಥ. ಆ ಶಬ್ದವು ಶ್ರೀ ಭಗವಂತನಲ್ಲಿಯೇ ಅತ್ಯಂತ ಅನ್ವರ್ಥವಾಗಿ ವಿರಾಜಿಸುತ್ತದೆ. ಏಕೆಂದರೆ ಅವನಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ನಾಮ ರೂಪ ಗುಣ ಕೃತಿ ಎಲ್ಲವೂ ಅತ್ಯಂತ ಮಂಗಳತಮವಾಗಿವೆ. ಯಶಿವೋ ನಾಮರೂಪಾಭ್ಯಾಂ ಗುಣೈಹಿ ಕೃತಿಭಿರೇವಚ ಸರ್ವಾತ್ಮನ ಶಿವೋ ದೇವ ಪರಮಾತ್ಮೈವ ಕೀರ್ತಿತಃ. ಶಿವನನ್ನು ಕುರಿತಾಗಿ ಶಿವಪುರಾಣ, ಸ್ಕಾಂದಪುರಾಣ, ಪದ್ಮಪುರಾಣ, ಲಿಂಗಪುರಾಣ ಮತ್ತು ಆದಿತ್ಯ ಪುರಾಣ, ಶಿವರಹಸ್ಯ, ರುದ್ರಯಾಮಳ ಮುಂತಾದ ನಾನಾ ಗ್ರಂಥಗಳಲ್ಲಿ ಅನೇಕ ಸಹಸ್ರನಾಮಗಳನ್ನು ನೋಡುತ್ತೇವೆ. ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಮಹಾಭಾರತದಲ್ಲಿರುವ ಶಿವಸಹಸ್ರನಾಮವನ್ನೇ ಆರಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಏಕೆಂದರೆ ಅದು ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ ಸಮಕಕ್ಷೆಯಲ್ಲಿದೆ, ಯೋಗಶಾಸ್ತ್ರಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಹೊಂದಿಕೊಂಡಿದೆ. ಇದಕ್ಕೂ ಶ್ರೀ ನೀಲಕಂಠ ದೀಕ್ಷಿತರು ಭಾಷ್ಯವನ್ನು ರಚಿಸಿದ್ದಾರೆ. ಮಹಾಶಿವರಾತ್ರಿಯು ವ್ರತರಾಜ ಎಂದು ವಿಖ್ಯಾತವಾಗಿರುವಂತೆಯೇ ಇದು ಸ್ತವರಾಜ ಎಂದು ವಿಖ್ಯಾತವಾಗಿದೆ. ಸ್ತವರಾಜ ಇತಿ ಖ್ಯಾತ ಜಗತ್ಯಮರ ಪೂಜಿತ. ಭಗವಾನ್ ಶ್ರೀಕೃಷ್ಣನೇ ಇದನ್ನು ಮಹರ್ಷಿ ಉಪಮನ್ಯು ಎಂದು ಕೇಳುತ್ತಾನೆ. ಇದಕ್ಕೆ ಬ್ರಹ್ಮ, ತಂಡಿ, ಗೌತಮ, ಭಾರ್ಗವ, ವೈವಸ್ವತ, ಯಮ, ನಚಿಕೇತ ಮತ್ತು ಮಾರ್ಕಂಡೇಯ ಮುಂತಾದ ಮಹಾತ್ಮರ ಗುರು ಪರಂಪರೆಯ ಸಂಪ್ರದಾಯವಿದೆ. ಭಗವಂತನ ದಿವ್ಯನಾಮಗಳು ಅನಂತವಾಗಿದ್ದರೂ ಈ ಸಹಸ್ರನಾಮವು ಮೊಸರಿನಿಂದ ತುಪ್ಪದಂತೆಯೋ, ಗಣಿಯಿಂದ ಸುವರ್ಣದಂತೆಯೋ, ಪುಷ್ಪಗಳಿಂದ ಜೇನುತುಪ್ಪದಂತೆಯೋ ಸಾರತಮವಾಗಿ ಅವುಗಳಿಂದ ಉದ್ಧರಿಸಲ್ಪಟ್ಟಿದೆ. ತಾನಿ ನಿರ್ಮಂಥ್ಯ ಮನಸ ದಧ್ನೋ ಘೃತಮಿವೋದ್ಧೃತಂ ಖನೇ ಸಾರೋ ಯಥಾ ಹೇಮ ಪುಷ್ಪಸಾರೋ ಯಥಾ ಮಧು. ಇದು ಸರ್ವರೋಗಗಳಿಗೂ ರಾಮಬಾಣ ಮತ್ತು ಆದಿಭೌತಿಕ, ಆದಿದೈವಿಕ ಮತ್ತು ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕವಾದ ಸಕಲ ಅಪಾಯಗಳ ದೆಸೆಯಿಂದಲೂ ಕಾಪಾಡುವ ಅಭೇದ್ಯವಾದ ಮಹಾದುರ್ಗ. ಐಹಿಕ ಮತ್ತು ಪಾರಲೌಕಿಕವಾದ ಸಕಲ ಪುರುಷಾರ್ಥಗಳನ್ನೂ ಮತ್ತು ಮೋಕ್ಷವನ್ನೂ ಅನುಗ್ರಹಿಸುವ ಸಾಮರ್ಥ್ಯವುಳ್ಳದ್ದು. ಮಾಂಗಲ್ಯಂ ಪೌಷ್ಟಿಕಂಚೈವ ರಕ್ಷೋಘ್ನಂ ಪಾವನಂ ಮಹತೆ ಯೋಗದಂ ಮೋಕ್ಷದಂಚೈವ ಸ್ವರ್ಗದಂ ತೋಷದಂ ತಥಾ ಸ್ವರ್ಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ಆಯುಷ್ಯಂ ಧನ್ಯಂ ವೇದೇನ ಸಂಹಿತಂ. ಭಗವಂತನನ್ನು ಅವನ ಕೆಲವು ಬಿಡಿಬಿಡಿಯಾದ ನಾಮಗಳಿಂದ ಪೂಜೆ ಮಾಡಿದರೂ ಅವನಿಗೆ ಸಂತೋಷವೇ. ಆದರೆ ಆತನನ್ನು ಈ ವಿಶಿಷ್ಟವಾದ ನಾಮ ಸಹಸ್ರ ಸಮುದಾಯದಿಂದ ಪೂಜಿಸುವುದಕ್ಕೆ ವಿಶೇಷವಾದ ಮಹತ್ವವಿದೆ. ಪುಷ್ಪಗಳನ್ನು ಮತ್ತು ರತ್ನಗಳನ್ನು ಬಿಡಿಬಿಡಿಯಾಗಿ ಪೂಜೆಯಲ್ಲಿ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದರೂ ಅದು ಭಗವಂತನಿಗೆ ಪ್ರಿಯವೇ ಆಗುತ್ತದೆ. ಹೀಗಿರುವಾಗ ವಿಶೇಷವಾಗಿ ಆರಿಸಿದ ಆ ಪುಷ್ಪ ರತ್ನಗಳನ್ನು ಒಂದು ಮಾಲೆ ಅಥವಾ ಕಿರೀಟದ ರೂಪದಲ್ಲಿ ಅಳವಡಿಸಿ ಅವನಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿದರೆ ಅದರಿಂದ ಉಂಟಾಗುವ ಸೌಂದರ್ಯ ಸಂತೋಷಗಳನ್ನು ಹೇಳತಕ್ಕದ್ದೇನಿದೆ. ಇಲ್ಲಿ ಅವುಗಳನ್ನು ಆರಿಸಿ ಅಳವಡಿಸಿರುವವರಾದರೋ ಶ್ರೇಷ್ಠತಮರಾದ ಜ್ಞಾನಿಗಳು, ದೇವತೆಗಳು ಮತ್ತು ಋಷಿಗಳು. ಇಂತಹ ನಾಮ ಸಮುದಾಯವು ಕೇವಲ ಸ್ತೋತ್ರವಲ್ಲ, ಮಂತ್ರವೇ ಆಗುತ್ತದೆ. ಅದರ ಕೇವಲ ಜಪಪಾರಾಯಣಗಳು ಪವಿತ್ರವಾಗುತ್ತವೆ. ಅರ್ಥಜ್ಞಾನ ಮತ್ತು ದೇವತಾಧ್ಯಾನ ಸಹಿತವಾಗಿ ಅವುಗಳನ್ನು ಮಾಡಿದರೆ ಅವು ಮತ್ತೂ ಪವಿತ್ರವಾಗಿವೆ. ಒಳ್ಳೆಯ ಗಾನರೂಪದಲ್ಲಿ ಆ ಗ್ರಂಥವನ್ನು
ಅಳವಡಿಸಿ ಹಾಡಿದರೆ ಕೇಳಿದರೆ ನಾವು ಪರಮಾನಂದದಲ್ಲಿ ಮಗ್ನರಾಗುತ್ತೇವೆ. ಏಕೆಂದರೆ ಭಕ್ತರಿಗೆ ಗಾನಕ್ಕೆ ಗೀತೆ ಮತ್ತು ಸಹಸ್ರನಾಮಗಳೇ ತಾನೇ ಶ್ರೇಷ್ಠತಮವಾದ ವಿಷಯಗಳು. ಗೇಯಂ ಗೀತಾ ನಾಮ ಸಹಸ್ರಂ. ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳು ಮುಳುಗುವಂತೆ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯೆಗಳಿಗೂ ಕಲೆಗಳಿಗೂ ಮಂತ್ರಗಳಿಗೂ ಅವುಗಳ ಜ್ಞಾನಕ್ಕೂ ಅಧಿಪತಿಯಾಗಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಗಾನಪ್ರಿಯನಾಗಿರುವ ಶಿವಮಹಾದೇವನಿಗೆ ಈ ಗಾನ ಕೀರ್ತನೆ ಶ್ರವಣವು ಅತ್ಯಂತ ಪ್ರಿಯವಾಗಲಿ. ಈಶಾನ ಸರ್ವವಿದ್ಯಾನಾಂ ಗಾಧಪತಿಂ ಮೇಧಪತಿಂ ರುದ್ರಂ ಜಲಾಶ ಭೇಷಜಂ ಗೀತೇನ ಪ್ರಿಯತೆ ದೇವಃ ಭಗವಾನ್ ಪಾರ್ವತೀಪತಿ. ಈಗ ನಾವು ಭಗವಂತನ ಆ ದಿವ್ಯನಾಮಗಳ ಗಾನಸುಧಿಯನ್ನು ಯಥಾಶಕ್ತಿಯಾಗಿ ಅನುಭವಿಸೋಣ. ರತ್ನಕಲ್ಪೋಜ್ವಲಾಂಗಂ ಪರಶುಮೃಗವರಾಭೀತಿಹಸ್ತಂ ಪ್ರಸನ್ನಂ ಪದ್ಮಾಧೀನಂ ಸಮಂತಾತ್ ಸ್ತುತಮಮರಗಣೈಃ ವ್ಯಾಘ್ರಕೃತಿಂ ವಸಾನಂ ವಿಶ್ವಾದ್ಯಂ ವಿಶ್ವವಂದ್ಯಂ ನಿಖಿಲಭಯಹರಂ ಪಂಚವಕ್ತ್ರಂ ತ್ರಿನೇತ್ರಂ. ಆತ್ಮಾ ಸರ್ವವಿಖ್ಯಾತಃ ಸರ್ವ ಸರ್ವಕರೋ ಭವಃ ಜಟೀ ಜನ್ಮೀ ಶಿಖಂಡೀ ಚ ಸರ್ವಾಂಗ ಸರ್ವಭಾವನಃ ಹರಶ್ಚ ಹರಿನಾಕ್ಷಶ್ಚ ಸರ್ವಭೂತಹರ ಪ್ರಭುಃ ಪ್ರವೃತ್ತಿಶ್ಚ ನಿವೃತ್ತಿಶ್ಚ ನಿಯತ ಶಾಶ್ವತೋ ಧ್ರುವಃ ಶ್ಮಶಾನವಾಸಿ ಭಗವಾನ್ ಖಚರೋ ಗೋಚರೋರ್ದನಃ ಅಭಿವಾದ್ಯೋ ಮಹಾಕರ್ಮ ತಪಸ್ವೀ ಭೂತ ಪಾವನಃ ಉನ್ಮತ್ತ ವೇಷ ಪ್ರಚ್ಛನ್ನಃ
प्रजापति महारूपो महाकायो ऋषरूपो महायशः महात्मा सर्वभूतात्मा विश्वरूपो महाहनुः। लोकपालोऽन्तर्हितात्मा प्रसादो हयगर्दभिः पवित्रं च महान् शैव नियमो नियमाश्रितः सर्वकर्मा स्वयं भूतः आदिरादिकरो निधिः सहस्राक्षो विशालाक्षः सोमो नक्षत्रसाधकः चन्द्रः सूर्यः शनिः केतुर्ग्रहो ग्रहपतिर्वरः अत्रिरत्र्या नमस्कर्ता मृगपाणार्पणो नखः महातपा घोरतपाः अदीनो दीनसाधकः संवत्सरकरो मन्त्रः प्रमाणम् परमम् तपः योगी योजो महाबीजो महारेता महाबलः सुवर्णरेता सर्वज्ञः सुबीजो बीजवाहनः निमिषो नीलकण्ठभूमापतिः विश्वरूप स्वयं श्रेष्ठो बलवीरो बलोगणः गणकर्ता गणपतिः दिग्वासः कामयेव च मन्त्रविद् परमो मन्त्रः सर्वभावकरोहरः कमण्डलुधरो धन्वी बाणहस्तः कपालवान् अशनीशतघ्नी खड्गी पट्टिशी चायुधी महान् सुवहस्तः स्वरूपश्च ते उदग्रो विनतस्तथा दीर्घश्च हरिकेशश्च सुतीर्थकृष्ण एव च शृगालरूप सिद्धातो मुण्डः सर्वशुभङ्करः अजश्च बहुरूपश्च गन्धधारीकपर्द्यपि
ऊर्ध्वरे ऊर्ध्वलिङ्गः ऊर्ध्वशायी नभस्थलः त्रिजटी चीरवासाश्च रुद्रसेनापतिर्विभुः अहश्चरो नक्तञ्चरस्तिग्ममन्युः सुवर्चसः गजहादैत्यः कालो लोकदाता गुणाहरः सिंहशार्दूलरूपश्च आर्तजन्माम्बरावृतः कालयोगी महानादः सर्वकामश्च तुष्पतः निशाचरः प्रेतचारी भूतचारी महेश्वरः बहुभूतो बहुतरः स्वर्भानुरमितो गतिः नृत्यप्रियो नित्यनर्तो नर्तकः सर्वलालसः महातपः पाशो नित्यो गिरिरुहो नभः सहस्रहस्तो विजयो व्यवसायो ह्यतन्त्रितः अधर्षणो दर्शनात्मा यज्ञः कामनाशकः दक्षयागपहारी च सुसहो मध्यमस्तथा तेजोपहारी बलः मुदितोऽथोदितो वरः गम्भीरघोषो गम्भीरो संयुगापीडवाहनः तीक्ष्णतापश्च हव्यश्वः सहायकर्मकालवित् विष्णुप्रसादितो यज्ञः समुद्रो वडवामुखः हुताशनसहायश्च प्रशान्तात्मा हुताशनः उग्रतेजा महातेजः जन्यो विजयकालवित् ज्योतिषामयनम् सिद्धिः सर्वविग्रह एव च शिखी मुण्डी जटी ज्वाली मूर्तिजो मूर्धको बली वेणवे पणवे ताली कली काल कटङ्कट नक्षत्र विक्रमति गुणबुद्धि
बाहुः विभाग सर्वगोमुखः विमोचन सुसरणो हिरण्य कवचोद्भवः मेघजो बलजारी च महीजारी श्रुतस्तथा सूर्यनिनादी च सर्वातोद्य परिग्रहः व्यालरूपो गुहावासी गोमाली तरङ्गवित् त्रिदशस्त्रिकालधृते कर्म सर्वबन्धविमोचनः बन्धनस्त्व सुरेन्द्राणाम् युधिशत्रुविनाशनः साङ्ख्यप्रसादो दुर्वासः सर्वसाधु निषेवितः प्रस्कन्दनो विभागज्ञः अतुल्यो क्षो महाक्षश्च विजयाक्षो विशारदः सङ्ग्रहो निग्रहकर्ता सर्पचीरनिवासनः मुख्यश्च देहश्च काहली सर्वकामदः सर्वकालप्रसादश्च सुबलो बलरूपधृते सर्वकामवरश्चैव सर्वदः सर्वतोमुखः आकाश निर्विरूपश्च निपाति ह्यवशः खगः रौद्ररूपांशुरादित्यो बहुरश्मिः सुवर्जसि वसुवेगो महावेगो मनोवेगो दिशाचरः सर्ववासी श्रियावासी उपदेशकरोकरः मुनिरात्मनिरालोकः सम्पग्नश्च सहस्रदः पक्षी च पक्षरूपश्च अतिदीप्तो विशाम्पतिः मातो मदनः कामो ह्यश्वत्थोऽर्थकरो यशः
वामदेवश्च वामश्च प्रादक्षिणश्च वामनः सिद्धयोगी महर्षिश्च सिद्धार्थ सिद्ध साधकः भिक्षुश्च भिक्षुरूपश्च विपणो मृदुरव्ययः महासेनो विशाखश्च षष्टिभागो गवांपतिः वज्रहस्तश्च विष्कम्भी च मूस्तम्भन एव च वृत्तावृत्तकरस्तालो मधुमधुकलोचनः वानस्पत्यो वाचसनो नित्यमाश्रमपूजितः स्थो निमित्तं च नन्दिर्नन्दिकरो हरिः नन्दीश्वरश्च नन्दी च नन्दनो नन्दिवर्धनः भगहारी निहन्ता च कालो ब्रह्मा पितामहः चतुर्मुखो महालिङ्गश्चारुलिङ्गस्तथैव च लिङ्गाध्यक्षः सुराध्यक्षः योगाध्यक्षो युगावः बीजाध्यक्षो बीजकर्ता अध्यात्मानुगतो बलः इतिहासः सकल्पश्च गौतमोऽथ निशाकरः दम्भो ह्यदम्भो वैदम्भो वश्यो वशकरः कलिः लोककर्ता पशुपतिः महाकर्ता ह्यनौषधः अक्षरम् परमम् ब्रह्म बलवच्छक्रयेव च नीतिर्ह्य नीतिशुद्धात्मा युद्धो मायो तथा गतः बहु प्रसादः सुस्वप्नो दर्पणोऽथ त्वमिन्द्रजित् वेदकारो मन्त्रकारो विद्वान् समरमर्दनः महामेघनिवासी च महाघोरो वशीकरः
अग्निज्वालो महाज्वालो अतिधूम्रो हुतो हविः वृषणशङ्करो नित्यं वर्चस्वी धूमकेतनः नीलस्तथाङ्गलुब्धश्च शोभनो निरवग्रहः स्वस्ति तस्वस्ति भावश्च भागी पादकरो लघुः उत्सङ्गश्च महाङ्गश्च महागर्भपरायणः कृष्णवर्णः सुवर्णश्च इन्द्रियं सर्वदेहिनः महापादो महाहस्तो महाकायो महायशाः No!
ಕಾಲಚ್ಚ ಮಗರ ಕಾಲ ಪೂಜಿತ ಸಗನೋ ಗಣತಾರಶ್ಚ ಭೂತವಾಹನ ಸಾರಥಿ ಭಸ್ಮಶಯೋ ಭಸ್ಮಭೂತ ಭಸ್ಮಭೂತಸ್ತರುರ್ಗಣ
दुर्वन्न विभावी च सर्वकामगुणावहः पद्मनाभो महागर्भः चन्द्रवक्त्रोऽनुलोमलः बलवांश्चोपशान्तश्च पुराणः पुण्यचञ्चुरी कुरु कर्ता कुरु वाणी कुरु भूतो गुणौषधः सर्वाशयो दर्भचारी सर्वेषां प्राणिनां पतिः देवदेव सुखासक्तः सदसः सर्वरत्नवित् कैलासगिरिवासी च हिमवद्गिरिसंशयः कूलहारी कूलकर्ता बहुविद्यो बहुप्रदः वणिजो वर्तकी वृक्षो बकुलश्चन्दनश्च दः सारग्रीवो महाचक्रुः अलोलश्च महौषधः सिद्धार्थकारी सिद्धार्थच्छन्दो व्याकरणोत्तरः सिंहनादः सिंहदंशः सिंहगः सिंहवाहनः प्रभावात्मा जगत्कालस्थालो लोकहितस्तरुः सारङ्गो नवचक्रङ्गः केतुमाली सभावनः भूतालयो भूतपतिरहोरात्रमनिन्दितः वाहिता सर्वभूतानां निरयश्च विभुर्भवः आवेदनीयादेशः सर्वगन्धः
ಅತಿವೃದ್ಧೋ ಗುಣಾಧಿಕರ ನಿತ್ಯ
अव्यक्ष कपुभो वज्री शतचिह्व सहस्रपात् सहस्रम् देवेन्द्रः सर्वदेवमयो गुरुः सहस्रबाहुः सर्वाङ्गः शरण्यः सर्वलोककृते पवित्रम् त्रिकुम्भम् कनिष्ठ कृष्णपिङ्गलः ब्रह्मदण्ड विनिम्बाता शतग्नीवाच शक्तिमा पद्मगर्भा महागर्भा ब्रह्मगर्भा जलोद्भवः जभस्तिर्ब्रह्म कृत्ब्रह्मी पशुपतिः पातरम्भा मनोजवः चन्दनी पद्मनालः सुरभ्युत्तरगोमरः उमापतिरुमाकान्तो जाह्नवीधृतुमाधवः वररो वराहो वरदो वरेण्यः सुमहास्वनः महाप्रसादो दमनः शत्रुघ्नश्वेतपिङ्गलः स्वर्गद्वारम् प्रजाद्वारम् मोक्षद्वारम् त्रिविष्टपम्
నిర్వాణం ఖ్యాతనశ్చైవ బ్రహ్మలోక పరాగతి దేవాసుర వినివాత దేవాసుర పరాయణ దేవాసుర గురుర్దేవ దేవాసుర నమస్కృత దేవాసుర మహామాత్ర దేవాసుర గణాశ్రయ దేవాసుర గణాధ్యక్ష దేవాసుర గణాధని దేవాసుర ప్రద పుష్టివర్ధనై
नित्ययुक्त शुचिर्भक्तः प्राप्नोत्यात्मानमात्मनः येदद्धि परमं ब्रह्म परं ब्रह्माधिगच्छति हृदयश्चैव देवाश्च सुवन्त्येतेन तत्परम् निधनं पुण्यं पवित्रं च सर्वदा पापनाशनम् योगदं मोक्षदं चैव स्वर्गदं दोषदं तथा स्वर्गमारोग्यमायुष्यम् धन्यं वेदेन संहितम् नास्य विघ्नं विकुर्वन्ति दानवा यक्ष राक्षसाः यः पठेत् रुचिः पार्थ ब्रह्मचारी जितेन्द्रियः अभग्नयोगो वशं तु स्वाश्वमेधफलं लभेत्।